Good morning student. Today we learn about the difference between extension and contraction in supply and increase and decrease in demand. We learn this difference. Then the factors influencing supply, and third part is supply and time element. These three part will learn in this lecture. So we first start with difference between extension and contraction of supply and increase and decrease in supply. So first is extension and contraction in supply. It refers to change in supply due to the change in price. म्हणजेच एक्सटेन्शन आणि कॉन्ट्रॅक्शन ऑफ सप्लाय आहे ते आपल्याला प्राईजच्या चेंजनुसार, म्हणजेच ज्यावेळेला इतर फॅक्टर सेम असतात आणि प्राईज चेंज होते त्यानुसार जी सप्लायवरती इफेक्ट होत असतात त्यालाच आपण कमी जास्त पण होत असते सप्लाय, त्यालाच आपण एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन ऑफ सप्लाय असं म्हटलं जातं. इन इन्क्रीज अँड डिक्रीज डिमांड इट रेफर्स टू चेंज इन सप्लाय ड्यू टू अदर फॅक्टर्स. म्हणजे प्राईजमध्ये चेंज न होता इतर जे काही सप्लायवरती फॅक्टर इन्फ्लुएन्स करत असतात त्यांच्यामध्ये चेंज झाल्यामुळे जी काही सप्लायमध्ये कमी जास्त होत असते त्यालाच आपण इन्क्रीज अँड डिक्रीज ऑफ सप्लाय असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज इट कॅन बी शोन ऑन सम सप्लाय कर सेम सप्लाय कर्व. म्हणजेच आपण एक्सटेन्शन आणि कॉन्ट्रॅक्शन ऑफ सप्लाय हे आपण एकाच सप्लाय कर्ववरती दाखवू शकतो, परंतु इन इन्क्रीज अँड डिक्रीज डिमांड अ न्यू कर्व हॅज टू बी ड्रॉन. म्हणजेच इन्क्रीज अँड डिक्रीज सप्लाय हे आपल्याला शो करायला वेगवेगळे कर्व हे ड्रॉ करावे लागतात. म्हणजे ते एकाच कर्ववरती सप्लाय कर्ववरती आपण दाखवू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला सेपरेट कर्व हे ड्रॉ करावे लागतात. नेक्स्ट इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज मुवमेंट अलॉंग द कर्व. म्हणजेच एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन ऑफ सप्लाय हे आपल्याला त्यालाच आपण मुवमेंट अलॉंग द कर्व, म्हणजेच कर्वच्या बरोबर होणारी मुवमेंट असं म्हटलं जातं. म्हणजेच कारण सप्लाय एक्सटेन्शन आणि कॉन्ट्रॅक्शनमध्ये सप्लाय हा आपल्याला सप्लाय कर्वच्या माध्यमातून आपण शो करू शकतो. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने चेंज झाले ते आपण एकाच कर्वच्या माध्यमातून दाखवू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे कर्व पुढे जात असतो त्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये चेंज झालेले दिसतात. परंतु इन इन्क्रीज अँड डिक्रीज डिमांड इट कॉल्ड अ शिफ्ट इन द कर्व. म्हणजेच इन्क्रीज अँड डिक्रीज डिमांडमध्ये आपल्याला सप्लाय कर्व आहे तो आपल्याला मागे पुढे सरकलेला दिसतो. म्हणजेच जर सप्लाय कमी झाला तर आपल्याला ती डिमांड जो सप्लाय कर्व आहे तो मागे झालेला दिसतो, किंवा जर सप्लाय जर जास्त झाला तर तो आपल्याला सप्लाय कर्व पुढे सरकलेला दिसतो. अशा पद्धतीने आपल्याला कर्व हा शिफ्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज डायग्रामिक रिप्रेझेंटेशन इन एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन इन सप्लाय. when the price increase from OP to OP1, the supply increase from OQ to OQ1. This is extension in SS supply. एक्सटेन्शन इन सप्लाय म्हणजेच आपल्याला या ठिकाणी डायग्राम दिलेला आहे. तर आपल्याला पहिलं एक्सटेन्शन आणि कॉन्ट्रॅक्शनमधली आपल्याला डायग्राम दिली आहे. त्यामध्ये बघा आपल्याला वाय ॲक्सिसवरती प्राईस दिलेलं आहे आणि एक्स ॲक्सिसवरती सप्लाय किती प्रमाणात क्वांटिटी किती सप्लाय केली जाते ते दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला प्राईस ही ओपासून पीपर्यंत जेव्हा प्राईस होती तेव्हा आपल्याला सप्लाय हा क्यूपर्यंत केला जायचा, म्हणजे ओ क्यूपर्यंत आपल्याला सप्लाय दिसून येतो. परंतु जेव्हा प्राईस ही ओपासून P1पर्यंत वाढली त्याचबरोबर आपल्याला त्याचा सप्लाय देखील OQ पासून OQ1पर्यंत वाढलेली दिसते. म्हणजेच त्यालाच आपण एक्सटेन्शन, म्हणजेच सप्लायमध्ये आपल्याला एक्सटेन्शन झालेलं दिसतं, वाढ झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वायसे वर्षा पण आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपण जर पहिले समजा आपल्याला प्राईस OP दिलेली असेल, OP1 असेल आणि त्याची कमी होऊन OPपर्यंत जर प्राईस आली तर आपल्याला त्याचा सप्लाय देखील OQ1पासून OQपर्यंत कमी झालेला दिसतो. आणि जो SS दिलेला आहे त्याला आपण सप्लाय कर्व असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने आपण सप्लाय कर्व हा ड्रॉ करत असतो. त्यामध्ये त्याच्यानुसार आपण एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन हे दाखवू शकतो. In increase and decrease in supply, there was diagram was shown at the same price OP more quantity OQ is supplied. This is known as increase in supply. ज्या ठिकाणी आपल्याला इन्क्रीज अँड डिक्रीजची देखील आपल्याला सप्लाय कर्व दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण बघू. तर आपल्याला वाय ॲक्सिसवरती प्राईस दिलेला आहे, एक्स ॲक्सिसवरती क्वांटिटी सप्लाय दिलेला आहे. जेव्हा प्राईस सेम होती, म्हणजेच आपल्याला प्राईस सेम दिलेली आहे, OPपर्यंत प्राईस ही सेम दिलेली आहे, परंतु इतर फॅक्टरमध्ये चेंज झाल्यामुळे आपल्याला सप्लाय हा OQ पासून OQ1पर्यंत वाढलेला दिसतो. त्याचबरोबर त्यामुळे आपल्याला सप्लाय कर्व पुढे सरकलेला दिसतो. म्हणजेच SS पासून तो आपल्याला S1पर्यंत पुढे आलेला दिसतो. त्यालाच आपण इन्क्रीज इन सप्लाय असं म्हटलं जातं. तर समजा प्राईस ही सेम आहे आणि आपली सप्लाय हा Q1पासून Qपर्यंत कमी झाला तर आपल्याला सप्लाय कर्व हा मागे सरकलेला येतो. म्हणजे S1पासून Sपर्यंत तो सप्लाय
आपल्याला मागे सरकलेला दिसतो, त्याला आपण डिक्रीज इन सप्लाय असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने इन्क्रीज अँड डिक्रीज इन सप्लाय आपण डायग्रामच्या माध्यमातून शो करू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला इन्क्रीज अँड डिक्रीज सप्लाय हे आपल्याला वेगवेगळ्या कर्वच्या माध्यमातून शो करावे लागतात. तर आपल्याला एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन सप्लायचं एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन आपण एकाच कर्ववरती शो करू शकतो. जशा पद्धतीने आपल्याला डायग्राममध्ये दिलेलं आहे 2.7च्या की ई आणि E1 हा सप्लाय असा वाढलेला आपल्याला एकाच कर्ववरती आपण दाखवू शकतो, जसं एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन झालेलं. परंतु आपण इन्क्रीज अँड डिक्रीज सप्लाय हे ई आणि E1 दाखवण्यासाठी आपल्याला सप्लाय कर्व पुढे मागे सरकवावा लागतो, म्हणजे तो सरकत असतो त्या इन्क्रीज अँड डिक्रीजमध्ये. अशा पद्धतीचा डिफरन्स जो आहे तो आपल्याला एक्सटेन्शन अँड कॉन्ट्रॅक्शन ऑफ सप्लाय आणि इन्क्रीज अँड डिक्रीज इन सप्लायमध्ये आपल्याला दिलेला आहे. नेक्स्ट इज फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग सप्लाय. अपार्ट फ्रॉम प्राईस अदर फॅक्टर विच इन्फ्लुएन्स सप्लाय आर. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला प्राईस सोडून इतर कोणकोणते फॅक्टर आपल्याला सप्लायवरती इन्फ्लुएन्स करताना दिसतात ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. ते आपण 1 बाय 1 आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज नॅचरल कंडिशन. सप्लाय विल बी गुड इफ द रेनफॉल इज टाइमली अँड ॲडिक्वेट. ड्रॉट, फ्लड अँड अदर नॅचरल क्लायमेटीज विल ॲडव्हर्सली इफेक्ट सप्लाय. म्हणजेच आपल्याला पहिला फॅक्टर दिला आहे तो म्हणजे नॅचरल कंडिशन. म्हणजेच नेचरमध्ये जे काही चेंज होत असतात किंवा त्याच्यामध्ये नेचरमध्ये जे काही बदल होत असतात, म्हणजे पर्यावरणामध्ये जे काही आपल्याला बदल झालेले दिसतात, त्याच्यानुसार आपल्याला ती कंडिशन कशा पद्धतीची आहे त्याचा आपल्याला सप्लायवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच जर पावसाच्या सीझनला योग्य पाऊस हा मोठ्या प्रमाणात असेल तर आपल्याला सप्लायमध्ये त्याचा इफेक्ट झालेला दिसून येतो. जर पाऊस हा योग्य प्रमाणात असेल किंवा वेळेवरती होत असेल तर आपल्याला त्याचा सप्लायवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. त्याचबरोबर जर कुठे दुष्काळ झाला असेल, नैसर्गिक कारणामुळे तिकडे दुष्काळ पडला असेल, त्याचबरोबर पूर आला असेल किंवा इतर ज्या काही नॅचरल कंडिशन असतात, क्लायमेटेशन असतात, त्याच्यामध्ये जर चेंज झाला तर आपल्याला त्याचा इफेक्ट प्रोडक्टच्या सप्लायवरती दिसून येतो. अशा प्रकारचा फर्स्ट फॅक्टर्स आहे जो आपल्याला सप्लायवरती इन्फ्लुएन्स करताना दिसून येतो. नेक्स्ट इज टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट. न्यू मेथड ऑफ प्रोडक्शन ड्यू टू द ॲडव्हान्समेंट इन टेक्नॉलॉजी लीड्स टू मोर सप्लाय. म्हणजेच टेक्निकल ॲडव्हान्समेंट म्हणजे टेक्नॉलॉजिकल जे काही ॲडव्हान्समेंट होत असतात त्याच्यानुसार आपल्याला सप्लाय हा वाढलेला दिसतो. म्हणजेच एखादी न्यू मेथड आपण प्रोडक्शनसाठी यूज केली, म्हणजे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण एखादी न्यू प्रोडक्शन मेथड चालू केली तर त्याच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन करू शकतो. त्याचा इफेक्ट आपल्याला सप्लायवरती झालेला दिसतो, म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रोडक्टचा सप्लाय झालेला आपल्याला दिसून येतो. हा फॅक्टर देखील आपल्याला सप्लायवरती इफेक्ट करताना दिसून येतो. Next is availability of factors of productions and their price. If the factor of production are available and at cheaper rate, then supply will be more and vice versa. म्हणजेच आपल्याला थर्ड फॅक्टर दिला आहे तो म्हणजे प्रोडक्शनसाठी लागणारे फॅक्टरची अवेलेबिलिटी, त्याचबरोबर त्यांची प्राईस. म्हणजेच आपल्याला एखादं प्रोडक्शन करण्यासाठी लागणारे जे काही रॉ मटेरियल आहे त्यांचं सप्लाय असेल, म्हणजेच त्यांची अवेलेबिलिटी असेल किंवा त्या रॉ मटेरियलची प्राईस असेल, ही आपल्याला प्रोडक्टच्या सप्लायवरती इफेक्ट करताना दिसून येते. जर त्याचे आपल्याला रॉ मटेरियल जे लागणार आहे प्रोड्यूस करायला, ते रॉ मटेरियल योग्यरित्या आपल्याला अवेलेबल असेल, त्याची प्राईज योग्य असेल, तर आपल्याला प्राईज कमी असेल, त्याचा सप्लाय योग्य, त्याचा अवेलेबिलिटी आपल्याला मोठ्या प्रमाणात असेल तर आपल्याला सप्लाय हा मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. परंतु व्हायस वर्सा म्हणजे त्या उलट देखील आपल्याला जर त्याचा सप्लाय होत नसेल, म्हणजे रॉ मटेरियल जे आहे ते आपल्याला योग्यरित्या मिळत नसेल किंवा हाय रेटला आपल्याला मिळत असेल, म्हणजे जो त्या रॉ मटेरियलचा रेट आहे तो जास्त असेल तर आपल्याला सप्लाय हा कमी झालेला दिसून येतो. म्हणजेच ते प्रोडक्ट आपल्याला रॉ मटेरियल आपल्याला परवडत नसल्यामुळे मॅन्युफॅक्चरर ते प्रोडक्ट न घेता आपला सप्लाय कमी करत असतो. अशा पद्धतीने जे काही फॅक्टर्स आहेत ते आपल्याला सप्लायवरती इन्फ्लुएन्स करताना दिसून येतात. नेक्स्ट इज इम्प्रूव्हमेंट इन ट्रान्सपोर्ट. दिस विल रिड्यूस द कॉस्ट ऑफ प्रोडक्शन्स अँड हेन्स सप्लाय विल इन्क्रीज. म्हणजेच ट्रान्सपोर्टेशनमध्ये इम्प्रूव्हमेंट झाल्याच्यानंतर आपल्याला त्याचा इफेक्ट सप्लायवरती झालेला दिसतो. कारण ट्रान्सपोर्टेशनचं इम्प्रूव्हमेंट झाली तर आपल्याला मिळणारं जे काही रॉ मटेरियल आहे ते आपल्याला योग्यरित्या योग्य वेळेमध्ये अवेलेबल होतं, त्याचबरोबर योग्य प्राईजमध्ये आपल्याला ते अवेलेबल होतं. त्यामुळे त्याच्या प्रोडक्शन कॉस्टवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसतो. त्याचबरोबर आपण त्या प्रोडक्ट सप्लाय करत असताना आपल्याला लागणारं ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिस आहे ती योग्यरित्या अवेलेबल असेल तर आपण योग्यरित्या त्याचा सप्लाय पुरवू शकतो. म्हणजे जसं ट्रान्सपोर्टेशनमध्ये इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळे, ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिसमध्ये इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळे आपल्याला रॉ मटेरियलचा होणारा सप्लाय देखील आपल्याला योग्यरित्या मिळत असतो. त्यामुळे आपल्याला त्याचबरोबर आपल्याला आपल्या प्रोडक्टचा मार्केटमध्ये सप्लाय देखील आपण योग्यरित्या टाईमली करू शकतो. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळे आपल्याला
सप्लाय हा मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज मार्केट स्ट्रक्चर. इफ मोनोपोली एक्झिस्ट देन देअर मे बी इन्क्रीज ऑर डिक्रीज इन सप्लाय. म्हणजेच आपल्याला मार्केट स्ट्रक्चरचा देखील आपल्याला सप्लायवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी समजा मोनोपोलिस्टिक मार्केट चालू असेल, मोनोपोली मार्केट चालू असेल, एकच सेलर त्या ठिकाणी सेल करतो आणि बायर मोठ्या प्रमाणात आहे, तर आपल्याला तिथे सप्लाय हा कमी होताना दिसतो. परंतु मोनोपोली मार्केट एक्झिस्ट झालं, त्या ठिकाणी दुसऱ्या प्रकारचं मार्केट स्ट्रक्चर तयार झालं, तर आपल्याला त्या ठिकाणी जो प्रोडक्टचा सप्लाय आहे तो आपल्याला इन्क्रीज तरी झालेला दिसतो किंवा डिक्रीज तरी झालेला दिसतो. अशा पद्धतीने आपल्याला मार्केट स्ट्रक्चरचा देखील सप्लायवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज गव्हर्नमेंट पॉलिसी. थ्रू फिस्कल पॉलिसी गव्हर्नमेंट कॅन इन्फ्लुएन्स द सप्लाय ऑफ कमोडिटी. फॉर एक्झाम्पल, बाय imposing the higher import duty, supply may be restricted, or by giving tax concessions the supply of the commodity may be increased. म्हणजेच ज्या काही गव्हर्नमेंट पॉलिसी आहेत त्या देखील आपल्याला सप्लायवरती इफेक्ट करताना दिसतात. जी काही फिस्कल पॉलिसीच्या माध्यमातून गव्हर्नमेंट हे सप्लायवरती आपल्याला इन्फ्लुएन्स करताना दिसून येतं, म्हणजे सप्लायवरती कंट्रोल करताना दिसून येतं. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर इतर देशातून येणारा सप्लायवरती म्हणजे प्रोडक्टवरती इम्पोर्ट ड्युटी जर त्यांनी वाढवली, इम्पोर्ट ड्युटीमध्ये चेंज केली, म्हणजे ती वाढवली, तर आपल्याला सप्लाय हा कमी झालेला दिसून येतो. त्याचबरोबर सप्लायवरती त्यांनी रिस्ट्रिक्शन आणले, म्हणजेच किती प्रमाणात आपल्याला इम्पोर्ट करायचे त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन आणले, किंवा इम्पोर्ट ड्युटीवरती त्यांनी वाढ केली किंवा कमी केली, तर आपल्याला त्याचा सप्लायवरती इफेक्ट होताना दिसून येतो. त्याचबरोबर सेकंड आहे ते म्हणजे टॅक्स कन्सेशन. जर एखाद्या गुड्सवरती टॅक्स कन्सेशन आपल्याला दिलं तर त्याचं सप्लाय देखील, त्या वस्तूचा सप्लाय आपल्याला वाढलेला दिसून येतो. अशा पद्धतीने ज्या काही गव्हर्नमेंट पॉलिसी आहेत त्या देखील आपल्याला सप्लाय फॅक्टरवरती इन्फ्लुएन्स करताना दिसून येतात. अशा प्रकारचे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ते आपल्याला सप्लायवरती इन्फ्लुएन्स होताना दिसून येतात, म्हणजे सप्लायवरती आपल्याला त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. Apart from the above factor, time element plays an important role in the influencing the supply of commodity. The relationship between two can be explained as follows. म्हणजेच आपल्याला वरती दिलेल्या फॅक्टरबरोबरच आपल्याला टाईम हा देखील सप्लायवरती मोठ्या प्रमाणात इफेक्ट करताना दिसून येतो. तो कशा पद्धतीने करतो तो आपण आता पुढे पाहणार आहोत. So supply and time element. The analysis of supply can be divided into three periods. First is supply in market period, second is supply in short run period, and third is supply in long run period. म्हणजेच आपल्याला सप्लाय आणि टाईम एलिमेंट यांच्यामध्ये ॲनालिसिस कशा पद्धतीने केलं जातं याच्यासाठी आपल्याला 3 पिरियडमध्ये डिवायडेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिला म्हणजे सप्लाय इन मार्केट पिरियड, त्याच्यानंतर इन मार्केट पिरियडमध्ये त्याचा होणारा सप्लाय प्रोडक्टचा. त्याचबरोबर सेकंड दिला आहे ते म्हणजे सप्लाय इन शॉर्ट रन पिरियड, म्हणजे शॉर्ट रनसाठी होणारा सप्लाय, आणि सप्लाय इन लाँग रन पिरियड म्हणजे लाँग टाईमसाठी होणारा सप्लाय. अशा 3 प्रकारचे डिवायडेशन केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला सप्लाय आणि टाईम एलिमेंट हे कशा पद्धतीने एकमेकावर इफेक्ट करतात आपल्याला आयडेंटिफाय करू शकतो. ते आपण आता पुढे पाहणार आहोत कशा पद्धतीने ते इफेक्ट करत असतात. So the first is supply in market period. A market period is very short period during which the stock of commodity is fixed. It might many a days or few days in the case of perishable commodity, or the few months in case of durable commodity. म्हणजेच आपल्याला मार्केट पिरियड हा अगदी पूर्णपणे शॉर्ट पिरियडमध्ये दिसून येतो. म्हणजेच सप्लाय इन मार्केट पिरियड हा आपल्याला अगदी कमी प्रमाणात दिसून येतो. त्याचबरोबर त्याचं स्टॉक ऑफ कमोडिटी असते ती फिक्स असते. म्हणजेच एखाद्या वस्तूचा स्टॉक असतो तो फिक्स असताना आपल्याला मार्केट पिरियड हा ठराविक काळापुरता दिसून येतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तो पेरिशेबल कमोडिटी म्हणजे पेरिशेबल गुड्ससाठी काही दिवसांचा असेल, तर ड्युरेबल गुड्ससाठी काही महिन्यांचा असेल. तो जास्त काळ नसतो, तर ठराविक महिन्यांसाठी तो किंवा ठराविक दिवसांपुरता तो मर्यादित असतो मार्केट पिरियड सप्लाय. In a market period, there is a market supply as given below, and a market supply curve is given in figure 2.9. It indicates that when the price rise, supply rise, and vice versa. म्हणजे आपल्याला पुढे मार्केट सप्लाय दिलेला आहे, कशा पद्धतीने मार्केट सप्लाय होतो, त्याचबरोबर त्याचा कशा पद्धतीने आपण फिगर किंवा आपण कर्व कशा पद्धतीने ड्रॉ करू शकतो, डायग्रामच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण ड्रॉ करू शकतो हे आपल्याला दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की मार्केट पिरियडमध्ये आपल्याला जसजशी प्राईस वाढलेली दिसते तसं आपल्याला सप्लाय देखील वाढलेला दिसून येतो. त्याचबरोबर जसजशी प्राईस कमी झालेली दिसते तसं आपल्याला सप्लाय देखील कमी झालेला दिसून येतो. म्हणजेच आपल्याला दिलेल्या डायग्राममध्ये चार्टमध्ये जर आपण बघितलं टेबल जे दिलेलं आहे मार्केट सप्लायचं, त्यामध्ये प्राईस आपल्याला प्राईस पर ऑरेंज इन पीसेस म्हणजे प्रत्येक ऑरेंजची प्राईस दिलेली आहे आणि क्वांटिटी दिलेली आहे. मार्केटमध्ये मार्केट सप्लाय किती होतो ते दिलेलं आहे. म्हणजेच जर समजा प्राईस पर युनिट
5 असेल तर आपल्याला सप्लाय 60 झालेला दिसतो, 60 युनिटपर्यंत. प्राईस 10 झाली तर 85 युनिट सप्लाय झालेला दिसतो. प्राईस 15 झाली तर त्याचा 115पर्यंत त्याचा सप्लाय झालेला दिसतो. अशा पद्धतीने प्राईस वाढत जाते तसं आपल्याला त्याचा सप्लाय देखील वाढत जाताना दिसतो. त्याचबरोबर प्राईस कमी होत गेली म्हणजे 25वरून 20 झाली, 20वरून 15 झाली तर आपल्याला त्याचा सप्लाय देखील 190वरून 195, 195वरून 115 अशा पद्धतीने कमी झालेला दिसून येतो. When the price rise to the very high level, the entire stock is offered for the sale. If there is a further rise in the price, the supply curve will become a vertical to the x-axis from the price onward, and as shown on figure 2.10. जर समजा एखाद्या प्रोडक्टची प्राईज आहे ती एकाच ठराविक विशिष्ट लेवलपर्यंत जर वाढत गेली तर आपल्याला त्या ठिकाणी जो काही पूर्ण स्टॉक आहे एखाद्या कंपनीने प्रोड्यूस करून ठेवलेला जो काही पूर्ण स्टॉक आहे तो पूर्णपणे सेलसाठी ऑफर केला जातो. म्हणजेच ते एखाद्या कंपनीला जर वाटलं की ही प्राईज आपल्याला हायेस्ट प्राईज आहे असं जर कंपनीला वाटत असेल किंवा एक ठराविक हाय लेवलपर्यंत जर प्राईज गेली तर कंपनी ही तिच्याकडचा असलेला स्टॉक हा पूर्णपणे सेलसाठी ऑफर करते. म्हणजेच मार्केटमध्ये त्याचा सप्लाय देत असते. त्याचबरोबर जर समजा तीच प्राईज त्याच्यानंतर देखील वाढली म्हणजेच त्या ठराविक लेवलच्या नंतर जर आपल्याला प्राईज वाढलेली दिसली तर सप्लाय हा कॉन्स्टंट आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर जर सप्लायमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होत नाही, परंतु एक ठराविक लेवलपर्यंत ही आपल्याला वाढ झालेली दिसून येते. परंतु त्याच्यानंतर जर प्राईजमध्ये वाढ झाली तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या सप्लायमध्ये वाढ झालेली दिसून येत नाही. सप्लाय आपल्याला कॉन्स्टंट दिसून येतो. तर आपल्याला तो डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला व्हर्टिकल लाईनमध्ये आपल्याला सप्लाय हा व्हर्टिकल लाईन एक्स ॲक्सिसला व्हर्टिकल लाईन आपल्याला दिसून येते. ही आपल्याला डायग्रॅम 2.10मध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजे 2.10च्या ह्या डायग्रॅममध्ये आपल्याला दिलेलं आहे. ते आपण आता डायग्रॅमच्या माध्यमातून बघूया. तर वाय ॲक्सिसवरती आपल्याला प्राईस दिलेली आहे आणि एक्स ॲक्सिसवरती आपल्याला क्वांटिटी सप्लाय किती प्रमाणात झाला हे आपल्याला दिलेलं आहे. जेव्हा प्राईस ही ओपासून एपर्यंत गेली तेव्हा आपल्याला सप्लाय हा एसपासून एसपर्यंत म्हणजे या क्रॉस लाईनने आपल्याला सप्लाय हा दाखवला जातो आहे. म्हणजे सप्लाय आपला वाढत गेलेला दिसतो आहे. ओपासून एमपर्यंत सप्लाय हा वाढत गेलेला आहे. परंतु जेव्हा प्राईस ही ओपासून बीपर्यंत वाढत गेली तेव्हा आपल्याला सप्लाय हा आपल्याला कॉन्स्टंट दिसून येतो. म्हणजेच एमच्या वरती आपल्याला सप्लाय हा व्हर्टिकल लाईन आपल्याला एक्स ॲक्सिसला गेलेला दिसून येते. एस आणि S1 ही आपल्याला लाईन व्हर्टिकल लाईन म्हणजेच आपला सप्लाय जो आहे तो कॉन्स्टंट राहिलेला आहे. त्या OAच्या नंतर प्राईज वाढल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा सप्लायमध्ये वाढ झालेला दिसून येत नाही. ते आपल्याला व्हर्टिकल लाईनमध्ये सप्लाय हा दिसून येतो. म्हणजेच आपल्याला मार्केट पिरियडमध्ये जर प्रोडक्टची प्राईज ही सर्टन लेवलपर्यंत जर वाढली तर त्याच्यानंतर आपल्याला सप्लायमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ दिसून येत आहे असं एक्सेप्शन आपल्याला दिसून येतं. म्हणजेच फॅक्टर आपल्याला दिसून येतात की जे प्रोडक्टच्या सप्लायवरती इन्फ्लुएन्स करत असतात. म्हणजे एखाद्या प्रोडक्टची प्राईस ही देखील त्याच्यावरती इफेक्ट करताना आपल्याला दिसून येते. In the case of perishable commodity, its supply in the market period would be preferably elastic. The supply curve would be vertical to x-axis as shown in figure 2.11. Whether the price of OA or OB per unit, the total amount offered for the sales remaining constant at the OM unit. म्हणजे जर पेरिशेबल कमोडिटी असेल तर आपल्याला त्याचा मार्केट पिरियडनुसार सप्लाय आपल्याला कॉन्स्टंट दिसून येतो. म्हणजे त्यामध्ये किती जरी प्राईस वाढली तरी आपल्याला सप्लाय हा वाढलेला दिसत नाही. कारण ती गोष्ट ही पेरिशेबल कमोडिटी आहे, पेरिशेबल वस्तू आहे. त्याचा आपण स्टॉक करून ठेवू शकत नाही की ती आपण लगेच प्रोड्यूस करू शकत नाही. कारण ते पेरिशेबल वस्तू आहेत. त्याच्यामुळे आपण त्याचा सप्लाय आपल्याला कॉन्स्टंट दिसून येतो जरी त्याची प्राईस वाढली तरी. आपण डायग्रामच्या माध्यमातून म्हणजे फिगर 2.11च्या माध्यमातून आपण ते पाहूया. तर आपल्याला वाय ॲक्सिसवरती प्राईस दिलेलं आहे, एक्स ॲक्सिसवरती सप्लाय दिलेला आहे, किती प्रमाणात सप्लाय होतो. तर त्या ठिकाणी आपल्याला OAपर्यंत प्राईज आहे तेव्हा आपल्याला SM इथपर्यंत सप्लाय दिसतो आहे. म्हणजे एमवरती सप्लाय स्टार्ट झालेला दिसतो आहे. तर OBपर्यंत जरी प्राईज वाढली तरी आपल्याला सप्लाय हा कॉन्स्टंट दिसतो आहे. म्हणजेच एमवर ही व्हर्टिकल लाईन आपल्याला एक्स ॲक्सिसला दिसून येते. म्हणजेच पेरिशेबल गोष्टीच्या बाबतीत आपल्याला किती जरी प्राईज वाढली तरी आपण सप्लाय हा वाढलेला दिसत नाही. अशा प्रकारचं एक्सेप्शन आपल्याला सप्लायला दिसून येतं. म्हणजेच पेरिशेबल गुड्स हे देखील आपल्याला सप्लायवरती इफेक्ट करताना दिसून येतात. त्यांचे जरी प्राईज वाढली तरी त्यांच्या सप्लायमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत नाही. नेक्स्ट इज शॉर्ट रन पिरियड सप्लाय. In a short run period, plants of firm remain constant. Fixed factors like factory building, machinery, etc. can be changed. However, the output of the commodity can be increased or decreased by increasing or reducing the amount of variable factors like raw material, labor, etc. employed with the given plants. म्हणजेच शॉर्ट रन पिरियडमध्ये हे कंपनीचे जे काही
प्लांट्स असतात म्हणजे फिक्स फॅक्टर्स जे आहेत ते आपल्याला कॉन्स्टंट दिसून येतात. म्हणजे बिल्डिंग असेल किंवा मशिनरी असेल यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला दिसत नाही. परंतु जे काही इतर व्हेरिएबल फॅक्टर्स असतात, प्रोडक्शनसाठी लागणारे इतर व्हेरिएबल फॅक्टर्स आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला चेंज झालेला दिसून येतो. त्याच्यानुसार आपल्याला सप्लायमध्ये वाढ आणि घट झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच रॉ मटेरियल असेल किंवा लेबर असेल यांच्यामध्ये जर आपल्याला ह्या व्हेरिएबलमध्ये जर आपल्याला फरक झालेला दिसून आला, म्हणजे रॉ मटेरियलचा सप्लाय झाला नाही किंवा त्याची प्राईस वाढली, त्याचबरोबर लेबरचा सप्लाय झाला नाही किंवा त्याच्यामध्ये प्राईसची कमी जास्त झाली, तर आपल्याला सप्लायवरती त्याचा इफेक्ट झालेला दिसून येतो. हेन्स द सप्लाय इन शॉर्ट रन पिरियड इज इन्फ्लुएन्स्ड बाय व्हेरिएबल कॉस्ट ओनली. As compared to the supply in a market period, the supply in a short run period can be slightly adjust to demand. म्हणजेच आपल्याला शॉर्ट रन पिरियडमध्ये सप्लाय हा आपल्याला फक्त व्हेरिएबल फॅक्टर किंवा व्हेरिएबल कॉस्टवरती आपल्याला व्हेरिएबल कॉस्टमुळे आपल्याला फक्त इन्फ्लुएन्स झालेला दिसतो. इतर फॅक्टर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे इफेक्ट करत नसतात. तर फक्त व्हेरिएबल जे फॅक्टर आहेत ते त्याच्यावरती किंवा व्हेरिएबल कॉस्ट आहे ती सप्लायवरती इफेक्ट करताना दिसून येते. परंतु ॲज कम्पेअर टू मार्केट पिरियड, म्हणजे मार्केट पिरियड सप्लायच्या कंपॅरिझनपेक्षा आपल्याला शॉर्ट रन पिरियडमधील सप्लाय हा आपण स्लाइटली ॲडजस्ट करू शकतो. जशी आपल्याला डिमांड येत असेल त्याच्यानुसार आपण या मार्केटमध्ये सप्लाय हा ॲडजस्ट करू शकतो रादर दॅन मार्केट पिरियड सप्लायपेक्षा. अशा पद्धतीचा बेनिफिट आपल्याला या शॉर्ट रन पिरियड सप्लायमध्ये आपल्याला करता येतो. नेक्स्ट इज लॉंग रन पिरियड सप्लाय. In the long run, all factors of production become a variable. The size of a plant can be fully increase or decrease. In the other words, supply can be fully adjusted to demand in the long run. In the long run, the supply is increased by the variable cost. म्हणजे आपल्याला नेक्स्ट टाईप दिलेलं आहे म्हणजे लॉंग रन पिरियड सप्लाय. म्हणजेच लॉंग रन पिरियडमध्ये आपल्याला जास्त काळासाठी म्हणजे लॉंग पिरियडसाठी केला जाणारा सप्लाय. त्यामध्ये लॉंग रन पिरियडमध्ये आपल्याला जे काही प्रोडक्शनसाठी लागणारे सगळे फॅक्टर आहेत ते आपल्याला व्हेरिएबल दिसून येतात, इन्क्लुडिंग द प्लॅन्ट साईज. म्हणजेच जे आपल्याला प्रोडक्शन प्लॅन्ट असतो त्याच्या साईज देखील आपल्याला व्हेरिएबल फॅक्टरमध्ये इन्क्लूड केली जाते. म्हणजेच त्याचे साईज असेल, प्लॅन्टची साईज असेल ती फुल्ली आपल्याला इन्क्रीज किंवा डिक्रीज केलेली दिसून येते लॉंग रन पिरियडमध्ये. त्याचबरोबर दुसऱ्या शब्दात आपल्याला सांगायचं झालं तर लॉंग रन पिरियडमध्ये जी काही सप्लाय असतो तो पूर्णपणे डिमांडवरती ॲडजस्ट केला जातो. म्हणजेच ज्याप्रमाणे डिमांड आपल्याला मार्केटमध्ये असेल प्रोडक्टची त्यानुसार आपल्याला सप्लाय हा ॲडजस्ट केला जातो लॉंग रन पिरियड सप्लायमध्ये. त्याचबरोबर लॉंग रन पिरियडमध्ये सप्लाय हा आपल्याला पूर्णपणे व्हेरिएबल कॉस्टवरती इन्फ्लुएन्स झालेला दिसून येतो. म्हणजे व्हेरिएबल कॉस्टनुसार तो आपल्याला इन्फ्लुएन्स झालेला दिसून येतो. In the long run, supply can be easily adjusted to match the change in demand. Hence, the change in price in the long run will be less than change in price in the short run. म्हणजेच लॉंग रन सप्लायमध्ये आपण इझिली ॲडजस्टमेंट करू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला मार्केटमध्ये डिमांड असेल त्यानुसार आपण इझिली सप्लाय हा ॲडजस्ट करू शकतो लॉंग रन पिरियडमध्ये. त्याचबरोबर आपल्याला कारण जी प्राईज असते, प्रोडक्टची प्राईज असते लॉंग रन पिरियडमध्ये ती आपल्याला कमी प्रमाणात वाढलेली दिसते रादर दॅन शॉर्ट रन. म्हणजे शॉर्ट रनमध्ये ज्या पद्धतीने प्राईज वाढलेली दिसते त्या प्रमाणात आपल्याला लॉंग रनमध्ये प्रोडक्टची प्राईज ही कमी प्रमाणात वाढलेली दिसते. त्यामुळे आपण जे काही सप्लाय असतो तो आपण डिमांडच्या नुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. अशा प्रकारचे 3 टर्म्स आपल्याला दिलेले आहेत ज्याच्या माध्यमातून आपण टाईम आणि सप्लाय इलिमेंट हे आपण कशा पद्धतीने एकमेकावर इफेक्ट करतात हे आपण आयडेंटिफाय करू शकतो.